आपल्या आयुष्यामधले एक सुख हे आपल्या कशी जीवावर बेतू शकते हे आज आपण पाहणार आहोत. हॉस्पिटल द मराठी हॉरर स्टोरी. अक्षय, पार्थ आणि मिहीर हे तिघही जिवलग मित्र होते. आश्चर्याचं म्हणजे 1 महिन्याआधी तिघांनाही न ओळखणारे हे व्यक्ती आज तिघही एका घट्ट मैत्रीमध्ये बांधले गेले होते. नुकताच ते त्या हॉस्पिटलला जॉईन झाले होते. तिथे पगारही चांगला होता. पण या हॉस्पिटलबद्दल असे ऐकून होते की इथे 15 ते 20 वर्ष आधी वेड्या लोकांचे दवाखाने होते. पण काही कारणांमुळे ते बंद करायला लागले होते आणि आता स्थानिकाच्या मदतीने ते हॉस्पिटल पुन्हा उघडण्यात आले, जेणेकरून जनतेची सेवा होवी. अक्षय, मिहीर आणि पार्थ या तिघांचाही स्वभाव अगदी सगळ्यांना आवडेल असा. सगळ्या पेशंटवर एकदम चांगले राहत. पण यामध्ये अक्षय हा जरा खोडकर आणि मस्तीखोर मुलगा. अक्षयला एक दिवशी वरती जाण्याची इच्छा झाली. वरती म्हणजे एकदम टॉप फ्लोर, म्हणजेच 5वा माळा. तिने राजू चाचाला तिकडची किल्ली मागितली, पण राजू चाचाने देण्यास साफ नकार दिला. दोघांमध्ये वादही झाला, पण अखेरपर्यंत राजू चाचा ऐकतील ते काय, आणि अखेर अक्षयला माघार घ्यावी लागली. यार बघ ना, कसला म्हातारा आहे तो, त्याला चावी द्यायला काय झालेलं रे. मी अगदी हॉस्पिटलचा कोना पिंजून काढला, शेवटचा फ्लोर सोडला तर. जाऊ दे यार, सोड, काय त्याच्याकडे लक्ष देतो. असं बोलताच पार्थने त्या विषयाची टाळाटाळ केली. आता काही अजून दिवस या तिघांच्या हॉस्पिटलमध्ये गेले होते आणि तशीच अक्षयची उत्सुकताही. कारण की या हॉस्पिटल बसे असेच आणून होते की इथे काहीतरी आहे जे पेशंटला आणि तिकडच्या लोकांना सतवत आहे. आणि मुख्य म्हणजे त्याचा संबंध भूत आणि पिशाच यांच्याशी जोडला जात आहे. अक्षयला याबद्दल नवलच वाटत असे. अक्षयला माहीत होते की वरती नेमके काहीतरी आहे, पण ते काय असणार हेच त्याला बघायचे होते. आणि त्याने ते केले जे त्याला करायला नको हवे होते. राजू चाचांचं ध्यान भटकवून त्याने वरची डुप्लिकेट चावी बनवली आणि एका रात्री त्याने आपल्या मित्रांना सांगितले, ए वेडा आहेस का तू, तिथे माहिती ना काय काय ऐकून आहोत. तिथे नाही बाबा, तिथे नाही जायचं. पार्थ घाबरतच बोलला, अरे इट्स ओके, आपण डॉक्टर आहोत, चला जाऊ वरती, काय नाही होणार. मिहीर अक्षयला थोडा धीर देतच बोलला. तिघांचेही ठरले आणि ठरल्याप्रमाणे राजू चाचांचं ध्यान भटकवून हे तिघही कसेबसे टॉप फ्लोअरला पोचले. आणि तिकडे त्यांनी मेन रूमची चावी उघडली. तो डोर उघडताच एक कुजटचा वास तिकडे येऊ लागला. साहजिकच होते, ही जागा फार काळ बंद होती. काय असेल तो लवकर बघा आणि निघा, पार्थ चिंतेतच बोलला. अरे थांब रे, आपण आता आलो आहोत इथे, काहीतरी नवीन एक्सप्लोअर करायला भेटेल. अक्षय थोडा गमतीतच बोलू लागला. आणि हळूहळू अक्षय हा आत जाऊ लागला. सगळीकडे किर्र अंधार पसरला होता. अक्षयलाही मनातल्या मनात भीती वाटू लागली. पण हे दाखवणार कसे, कारण की त्याच्या मित्रामध्ये आता त्याचीच फजिती झाली असते. अक्षय हळूहळू आत जाऊ लागला. त्याच पाठोपाठ त्याचे मित्र देखील. वाव, काय मस्त जागा आहे यार, हे अशी का ठेवली असेल, अक्षयने प्रश्न विचारला. आणि ह्या तिघांची नजर तिकडे सगळीकडे जाऊ लागली. अक्षयची नजर न कळताच एका आरशावर गेली आणि त्याने जे पाहिले ते पाहताच त्याचे काचाचे ठोके चुकले. त्यावेळेला साधारण 26 ते 28 वर्षाचा एक व्यक्ती गळफास लावून आपली जीभ बाहेर आली या अवस्थेत अक्षयकडे बघून एक हास्य देत आहे असे अक्षयला वाटले. अक्षय जोरातच ओरडला. हे पाहताच पार्थ
आणि मिहीर त्याच्याजवळ आले. काय रे, काय झालं, असं का ओरडतोय? पण अक्षयनी मुद्दामून हे प्रकरण लपवलं, कारण की त्याला माहीत होतं की जर आपण सांगितलं की इथे काय झालं आहे तर कदाचित त्याचे मित्र त्याला हसतील, आणि ही त्याची पहिली चूक होती. हळूहळू अक्षय आणि त्याचे दोन्ही मित्र हे आत जाऊ लागले. तिथे त्यांना काही हाडं देखील दिसली. या तिघांनाही फार आश्चर्य वाटले. चला निघू, खूप वेळ झाला इथे, पार्थ हा घाबरतच बोलला. हे तिघही मागे वळाले आणि एक थंडसा वाऱ्याचा झोका हा तिथून जाऊ लागला आणि एक मोठा हात अक्षयच्या खांद्यावर पडला. अक्षय जोरात ओरडला, कारण की अक्षयचे दोन्ही मित्र हे त्याच्या पुढे होते. अक्षयने मागे बघितले तर त्याला दिसले की तोच व्यक्ती जो मगाशी गळफास लावून उभा होता तो त्याच्याकडे बघून एक क्रूर हास्य करत आहे. त्याचे शरीर हे पूर्ण पांढरे पडलेले आहे आणि डोळे हे बाहेर आलेले आहेत. अक्षयला काय करावं ते समजत नव्हते आणि त्या भूताने घेऊन अक्षयला आतमधल्या खोलीत घेऊ लागला. अक्षयचे मित्रही त्याला वाचवण्याच्या नादात आत आले, पण दुर्दैवाने तो दरवाजा बंद झाला आणि होते नव्हते तेवढा सर्व प्रकाश हा आता गायब झाला. इकडे आतमध्ये काय होत आहे हे कोणालाच ठाऊक नाहीये आणि अक्षयचा आवाज हळूहळू कमी होत राहिला. इकडे मिहीर आणि पार्थने जाऊन लवकरच राजू चाचाला बोलवले. राजू चाचा पळतच वरती आला. अरे मूर्खांनो, तुम्हाला बोललो होतं ना इथे येऊ नका, का आलात तुम्ही इकडे? कसे बसे राजू चाचांनी तिकडचा दरवाजा तोडला. गरज भासल्यास त्यांनी अजून 2 व्यक्तींना बोलवले आणि आतमधल्या रूममध्ये जाऊन त्यांनी अक्षयला बाहेर आणले. अक्षय हा बेशुद्धीच्या अवस्थेत होता. त्याच्या तोंडावरून रक्त येत होते. गायाला मोठी दुखापत झाली होती. कसे बसे त्यांनी त्याला खाली आणले, पण राजू चाचा तिथेच थांबले. राजू चाचांनी सगळी खिडकी दरवाजे हे पुन्हा लावून घेतले आणि मगच ते खाली आले आणि अक्षयवर ट्रीटमेंट चालू झाल्या. पण दिवसांदिवस अक्षयची तब्येत ही खालावत जात होती. कधी अक्षय फार जोरजोरात हसत असे तर कधी वेड्यासारखा रडत असे. कधी स्वतःच्या गालाला मारून घेत असे तर कधी कैचीने स्वतःचेच केस कापत असे. हे बघूनच त्याच्या बाकीच्या मित्रांना फार टेन्शन आले होते आणि रडत रडतच त्यांनी राजू चाचाला विचारले की हे नक्की काय प्रकार आहे. त्यावेळेला राजू चाचांनी सांगितले, साधारण एक 15-20 वर्षाआधी इकडे वेड्यांचे हॉस्पिटल होते. हे फार प्रसिद्ध हॉस्पिटल होते. पण एक दिवशी एक इसम आला आणि त्याने सगळ्या 2 ते 3 वेड्यांना मारण्यास चालू केले. आणि आश्चर्याचं म्हणजे शेवटच्या फ्लोअरवर जाऊन त्याने स्वतःचा गळफास लावून जीव घेतला. त्याला दुसऱ्यांना त्रास द्यायला फार आवडत होते. तेव्हापासून या हॉस्पिटलमध्ये त्याचे अस्तित्व जाणून दिले. तो कधी कुठल्या डॉक्टरला दिसे तर कधी कुणाचा गळा दाबत असे भास होत असे. आणि नंतर कळले की त्याची मुख्य आत्मा ही टॉप फ्लोअरला म्हणजे तिथेच कैद करू शकतो. ठरल्याप्रमाणे आम्ही त्याची आत्मा कैद केली आणि तुम्ही त्याची निर्दोष मुक्तता. मग आता याच्यावर पर्याय काय? राजू जसे शांत राहिले आणि 3 ते 4 दिवसांनी जे व्हायला नको होते तेच झाले. अक्षयचे निधन झाले. इकडे पार्थ आणि मिहीर जोरजोरात रडत होते. काही काळ उलटला असेल आणि राजू चाचांनी सांगितले की तुम्ही मला त्या दिवशी प्रश्न विचारला होता की या पुढे काय, म्हणजेच अक्षय बरा कसा होईल. तर अक्षयचे बरे होणे याला काहीच मार्ग नव्हता. काहीच म्हणजे काहीच नाही. राजू चाचांनी असे उत्तर दिले,
कारण की त्या रात्री त्या भूताने अक्षयला झपाटले होते आणि आजही तो त्या टॉप फ्लोअरवर असेल आणि जो कोण ती खोली उघडण्याचा प्रयत्न करत असे त्याला तो झपटून मारून टाकत असे. हे ऐकताच मिहीर आणि पार्थचे काळीज फाटते की काय असे झाले. तर मित्रांनो, आपल्या कथेला सबस्क्राईब नक्की करा आणि लाईक नक्की करा. तुमचे काही असे अनुभव असतील किंवा स्टोरीज असतील तर ते मला नक्की सेंड करा. थँक्यू.